नमस्कार मित्रांनो, मी दीपक शेख आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल चटकदार मेजवानीमध्ये। मित्रांनो, आज मी बनवत आहे अतिशय सोपी आणि सर्वांची आवडती रेसिपी, जिचं नाव आहे चिकन चिली। चला बनवूया। चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, तर माझी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील। चिकन चिली 3 हिरवी मिरच्या घेऊया, बारीक चिरलेल्या, लांब लसूण बारीक चिरलेले 1 चम्मच, अद्रक बारीक केलेले 1 चम्मच, 1 शिमला मिरची लांब लांब मोठे पीस केलेले, 1 कांदा मोठे पीस केलेले, स्प्रिंग ऑनियन कांद्याची पात 2 ते 3 बारीक कापून घेतले, सोया सॉस 1 ते 2 चम्मच, व्हाईट पेपर 1 चम्मच, मीठ 1 चम्मच चवीनुसार, चिली सॉस छोटा चम्मच, चिली पेस्ट 1 चम्मच, कॉर्नफ्लोअर 2 चम्मच, मैदा 2 चम्मच, 1 अंड फोडून घेतलेले मिक्स करून आणि 250 ग्रॅम चिकन लांब लांब पीस कापून घेतलेले। आता आपण चिकनचं बेटर तयार करून घेऊया। चिकन डीप फ्राय करण्यासाठी 1 बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चम्मच मैदा, 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर, अर्धा अंड, चवीनुसार मीठ, व्हाईट पेपर 1 चम्मच, मिक्स करूया। थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं। आपलं बेटर तयार झालेलं आहे। आता यामध्ये आपण चिकन मिक्स करून घेऊया। चिकन मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला ते डीप फ्राय करायचे चिकनचे पीस मॅरिनेट झालेले आहे। चला आता आपण डीप फ्राय करून घेऊया चिकन। चला, तेल आधीच गरम करून घेतलेलं आहे, चिकनचे पीस सोडूया एक एक पीस करून। आता आपण चिकन चिली बनवायला घेऊया। कढाई गरम करून घेऊया, त्यामध्ये 2 चम्मच तेल गरम करून घेऊ। त्यानंतर आपल्याला टाकायचे शिमला मिरची लांब लांब चिरून घेतलेली। आता टाकूया कांदे बारीक तुकडे केलेले, हिरवी मिरची लांब लांब चिरलेली फ्राय करून घेऊ। आता टाकूया लसूण चॉप करून घेतलेले 1 चम्मच, अद्रक चॉप करून घेतलेले फ्राय करून घेऊया। थोडे फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये टाकूया आपण सोया सॉस 2 चम्मच, चिली सॉस 1 टीस्पून, चिली सॉस आंबट असतो त्यासाठी कमी टाकायचा, चिली पेस्ट 1 चम्मच, मिक्स करून घेऊया। आता एक या अर्धा कप पाणी,
आता टाकूया चवीनुसार मीठ, व्हाईट पेपर, सफेद मिरची पावडर मिक्स करून घेऊया आणि फ्राय केलेली चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया आपण कॉर्नफ्लॉवर अर्धा कप, थिक करण्यासाठी अर्धा कप. चिकनची ग्रेव्ही रेडी झालेली आहे आपली. स्प्रिंग ऑनियन. चला आता आपण प्लेटिंग करू. यम्मी टेस्टी चिकन चिली अतिशय सोप्या पद्धतीने. रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.